नमस्कार. चला आज आपण करूया चकलीसाठी खमंग भाजणी. प्रथम आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 वाट्या तांदूळ घेऊन ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजताना गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर सर्व तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे भाजणीसाठी जे आपण तांदूळ वापरले आहेत ते प्रथम व्यवस्थित चांगले धुवून घेतले. त्यानंतर ते चांगले सुकवून घेतले आणि नंतर आता हे भाजायला घेतले. आता हे तांदूळ छान भाजून झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया. आपण जी भाजणी करणार आहोत ती सर्व भाजणी आपल्याला मंदच गॅसवर करायची आहे. कारण जर गॅस फास्ट केला तर भाजणी काळपट होईल आणि आपल्या चकल्याही काळपट दिसतील. आता हे अजून 2 वाट्या तांदूळ घेतले. ते पण व्यवस्थित सर्व मगाशी जसे भाजले तसे भाजून घेऊया. भाजणी भाजताना सारखे ढवळत राहणे गरजेचं आहे. मी इथे भाजणीसाठी वाट्यांचे प्रमाण वापरले. तीच वाटी सर्व साहित्यासाठी वापरली. जर आपण एखादी दुसरे माप प्रमाणासाठी वापरले, तेच माप म्हणजे एखादे ग्लास घेतले तर तेच ग्लास सर्व साहित्यासाठी प्रमाणासाठी वापरावे. आता हे आपले नंतरचे 2 वाट्या तांदूळ भाजून झालेले आहेत आणि अगोदरच्या 2 वाट्या 4 वाट्या तांदूळ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ही 1 वाटी चणा डाळ आणि अजून 1 वाटी चणा डाळ अशा 2 वाट्या चणा डाळ भाजून घेऊया. चणा डाळ थोडी जाड असते म्हणून थोडासा तांदळापेक्षा त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. परंतु तीही मंदच गॅसवर भाजून घ्यायची, नाहीतर त्याला जर गॅस फास्ट केला तर काळपट कलर येतो. आपली चकली चविष्ट आणि कुरकुरीत होण्यासाठी भाजणी आणि भाजण्याचं प्रमाण व्यवस्थित झाले तर आपले अर्धे काम झालेच समजा. चला आता आपली ही चणा डाळ छान सर्व बाजूने खरपूस भाजून झालेली आहे. ती काढून घेऊया. त्यानंतर आता आपण 1 वाटी उडदाची डाळ घेऊन ती व्यवस्थित भाजून घेऊया. या सर्व डाळी म्हणजे चणा डाळ, उडीद डाळ, मुगाची डाळ ह्या सर्व डाळी स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर घेऊन त्या पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्या भाजायला घेतल्या आहेत. आपली 1 वाटी उडीद डाळ आता भाजून झालेली आहे तर ती आता आपण काढून घेऊया. आता आपण ही अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तीही छान भाजून घेऊया. मुगाची डाळ छान भाजून झाली आहे. ती आता आपण काढून घेऊया. यानंतर आपण पाऊण वाटी साबुदाणे घेणार आहोत. तेही आपण छान भाजून घेऊया. आता आपले साबुदाणेही जवळजवळ भाजून होत आलेले आहेत. तेही आता आपण काढून घेऊया. यानंतर पाऊण वाटी जाडे पोहे घेतले आहेत. तेही छान परतून भाजून घेऊया. आपण घेतलेले पाऊण वाटी पोहे आता छान भाजून झालेले आहेत. ते भाजून झाल्यावर असे कुरकुरीत होतात. ते आता आपण काढून घेऊया. यानंतर आपण 4 चमचे धणे घेणार आहोत. तेही छान खरपूस भाजून घेऊया. धणे भाजून झाले आहेत. ते आता काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. त्यानंतर बंद गॅसवर त्या गरम कढईत 2 चमचे जिरे टाकून ते असेच परतून घेऊया. जिरे परतून झाल्यानंतर ते काढून घेऊन त्यानंतर लगेचच 1 चमचा ओवा टाकून तोही तसंच परतून घेऊया. जिरे आणि ओवा न भाजता टाकला तरीही चालतो, परंतु गरम कढईमध्ये असंच फिरवला तर त्यातला दमटपणा असेल तर निघून जातो. आता आपल्या भाजणीच्या चकलीचे सर्व साहित्य भाजून झालेले आहे. तरीसुद्धा आपण आता जे साहित्य सगळं मिक्स करणार आहे त्याचे प्रमाण पुन्हा एकदा पाहून घेऊया.